नमस्कार, मी सुवर्णा माटेगावकर. म्युझिक अँड क्विझिन्समध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण आपल्या रोजच्या ब्रेकफास्टमध्ये अनेक प्रकारच्या रेसिपीज करतो. त्याच्यामध्ये जसं उपीट करतो, पोहे करतो, साबुदाण्याची खिचडी करतो किंवा शिरा करतो, कधी कधी इडली सांबार करतो. तर ह्या रेसिपीजमध्येच एक खूप छान रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे, ती एक ब्रेकफास्ट रेसिपी आहे, त्या रेसिपीचं नाव आहे खमंग चविष्ट डाळ साबुदाणा. तर आपण आता साहित्य आणि कृतीकडे जाऊया. हा साबुदाणा आहे, हा एक वाटी मी घेतलेला आहे, हा मी 4 तास भिजवलेला आहे तो एवढा झालेला आहे. त्याच्यानंतर मी चण्याची डाळ घेतलेली आहे, ती पण एक वाटी घेतली आहे, म्हणजे समसमान प्रमाण घेतलेलं आहे दोघांचं. ती पण 4 तास भिजवली आहे, ती एवढी झालेली आहे. त्याच्यानंतर लिंबू आपल्याला लागतं त्याच्यामध्ये. लिंबू आता चवीप्रमाणे ज्याला जसं लागतं तसं. एक मोठा कांदा मी चिरून घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर एक अख्खी मिरची घेतली आणि मिरचीचे काही तुकडे घेतले. त्याच्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता, कढीलिंब खूप जरुरी आहे, त्याचा एक खूप छान स्वाद येतो. चवीला मी साखर घेतलेली आहे, ती 1.5 चमचा घेतली आहे. आणि मीठ चवीनुसार आपण त्यात घालणार आहोत. त्याच्यानंतर गार्निशिंग करता कोथिंबीर आणि ओलं खोबरं आहे. आणि हे फोडणीचं सामान, म्हणजे हे तिखट मिठाचं पान आहे आणि तेल आहे. तर आता आपण कृती करायला सुरुवात करूया. डाळ साबुदाणा या रेसिपीबद्दल मला एक सांगावंसं वाटतं तुम्हाला. ही रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवली आहे आणि ही खास वैदर्भीय रेसिपी आहे. तर आपण ही आता करायला सुरुवात करूया. आपण जी डाळ घेतली मगाशी चण्याची, ती भिजवलेली आहे, ती आपण आता मिक्सरमध्ये मी घालणार आहे. आणि त्याच्याबरोबर मगाशी मी जी साहित्यामध्ये मिरची दाखवली आहे ती त्या डाळीबरोबर मी बारीक करणार आहे. फक्त ही डाळ खूप बारीक करायची नाही आहे, तर थोडी भरडच बारीक करायची. ती आपण आता करून घेऊया, म्हणजे ती चव छान मिळून येते मिरचीची. आता ही मिक्सरमधून मी भरड अशी काढून घेतली आहे मिरची आणि चण्याची डाळ. बघा, आता आपण कृती करायला सुरुवात करूया. गॅस लावते. याच्यामध्ये मी आता आधी तेल घालते. साबुदाणा डाळ ह्या रेसिपीमध्ये आपल्याला तेल थोडं जास्ती घालायला लागतं, कारण की चण्याची डाळ आणि साबुदाणा हे दोन्ही साहित्य असं आहे की जे तेल जास्ती पितं, त्याच्यामुळे आपल्याला थोडं जास्ती तेल घालायला लागतं. आपण सुरुवात करूया. आपलं तेल तापत आलेलं आहे, ती मोहरी घालते मी. ते तर छान तडतडली, त्याच्यामध्ये आपल्याला आधी मिरची घालायची. चिरलेली जी मिरची आहे ती घालते मी, त्याचबरोबर चिरलेला कांदा आता मी घालणार आहे त्याच्यात. हा थोडासा कांदा आपण परतून घेऊयात आधी. हा आपल्याला काय रेड वगैरे किंवा असं लाल वगैरे करायचा नाही आहे, नॉर्मलच परतायचं. ट्रान्सल्युसंट दिसला तरी चालेल. त्याचबरोबर याच्यात आता मी कढीपत्ता घालते. थोडा वेळ मी याच्यावर झाकण ठेवते. हा थोडा ट्रान्सल्युसंट झाला कांदा की आपण याच्यात आता बाकीचं साहित्य घालूयात. आता आपण 2 मिनटं हा कांदा शिजवलेला आहे, छान असा झालेला आहे. आता याच्यामध्ये मी हळद आणि तिखट घालणार आहे, थोडंसं तिखट घालणार आहे कारण आपण ऑलरेडी मिरची घातली आहे. थोडी हळद घातली, थोडंसं तिखट घालते. त्यानंतर मी आपण जे ओलं खोबरं घेतलं होतं ते मी आधी याच्यात थोडंसं घालून घेणार आहे. ते चवीला खूप छान लागतं, नुसतं जरी घातलं याच्यात तरी. आणि वरती आपल्याला गार्निशिंगला घालायचंच आहे. खूप छान याचा एक खमंग असा वास येतो आहे, स्मेल येतो आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही चण्याची डाळ घालायची, सगळी घालायची. छान असे मिक्स करून घेऊया आपण.
पहिला एक छान दोन वाफा काढायच्या आहेत आपल्याला, तीन तीन मिनिटाच्या साधारण. आता मी वाफ काढते. आता आपण बघूया, साधारण तीन तीन मिनिटाच्या मी दोन वाफा काढून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता ही डाळ बऱ्यापैकी अर्धी तरी शिजलेली असेल. येस, हे बघा छान शिजलेली आहे. ही ढवळून घेऊया आपण छान. हे बघा, ही अर्धवट शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. हा साबुदाणा आधी आपण असा हाताने मोकळा करून घेऊया, हाताच्या घालूया. खूप छान रेसिपी आहे ही, खूप चवीला खूप छान लागत आहे. आणि आता जसं आपल्याकडे कधी कोणी गेस्ट येतात तेव्हा आपण प्रत्येक वेळेला पोहे किंवा असं काहीतरी वेगळं करतो, पटकन काय करावं असं वाटत असेल, संध्याकाळी ते येणार हे माहिती असेल, तर एक तीन तीन तास जरी आपण भिजत घातला हे तरी ही रेसिपी खूप छान पद्धतीने होऊ शकते आणि त्यांना पण एक नवीन रेसिपी आपण खिलवू शकतो. हां, आता मी हा छान मिक्स करून घेतलेला आहे डाळ आणि साबुदाणा. आता याच्यामध्ये मी साखर घालते. आधी ही दीड चमचा साखर घातलेली आहे. आपण महाराष्ट्रीयन माणसं सगळ्याच पदार्थामध्ये थोडी तरी साखरेची चव घालतोच, त्यांनी एक छान स्वाद येतो त्याला. आता हे मी मीठ घालते, अंदाजाने घातलेलं आहे. आता यात आपल्याला आपण कढीपत्ता ऑलरेडी घातला आहे, गार्निशिंग करायला जी कोथिंबीर आहे ही आतही आपल्याला थोडीशी घालायची आहे. मी घातली आता हे लिंबू मी पिळून घेते याच्यावर. आता याला आपल्याला साधारण एक पुन्हा दोन वाफा, दीड मिनिटाच्या तरी दोन वाफा याला नीट शिजण्यासाठी काढायला लागतील. त्या आपण काढून घेऊया, मीटर झाकण ठेवते. आता आपण हे झालेलं आहे, साधारण दीड ते दोन दोन मिनिटाच्या दोन वाफा आपण काढलेले आहेत, छान दमदमीत वाफ असं आपण ज्याला म्हणू शकू. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. वा, येस, रेडी आहे एकदम. साबुदाणा पण छान शिजलेला आहे, डाळ पण छान शिजलेली. आता आपण हे या बोलमध्ये काढून घेऊया. आता आपली साबुदाणा डाळ तयार झालेली आहे, ते आपण त्याच्यावर गार्निशिंग करूया. आधी मी हे असं ओलं खोबरं त्याच्यावर पसरवते. कोथिंबीर भरपूर गार्निशिंग करायचं छान. हा डाळ साबुदाणा आपला तयार आहे, याची टेस्ट घेते आता कसा झालाय बघूया. गरम आहे, वा, मला माझ्या सासूबाईंची आठवण झाली, त्या पण हे खूप सुंदर बनवतात हे डिश. आणि नागपूरच्या दिवसांची पण आठवण ही रेसिपी मला नेहमी करून देते, तर तुम्हीसुद्धा करून बघा. याचे इन्ग्रेडियंट्स जे आहेत किंवा साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही ही रेसिपी जरूर करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.